सत्ता संघर्षाचा महाफैसला। नमस्कार। या आजच्या वेंगुर्ला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व असे यश मिळालेले आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सलग दुसऱ्या टर्ममध्ये नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा निवडून येण्याची ही पहिलीच वेळ आहे आणि यासाठी मी सर्व भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, आमचे जे वरिष्ठ नेते आहेत आणि आमची संपूर्ण टीम आहे, तसेच सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि वेंगुर्ल्यातील नागरिक मतदार यांना मी त्याचं श्रेय देईन, कारण या सर्वांमुळे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षाचे उमेदवार मी निवडून आलेलो आहे। त्यामुळे असं यश सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा मला वाटतं कोकणमध्ये पहिलंच असेल की 16 नगरसेवक निवडून आणलं। त्यासाठी मी सर्व आमच्या कार्यकर्ते आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी यांना याचं श्रेय देईन। धन्यवाद। पुन्हा एकदा आपल्यावर विश्वास टाकलेला आहे। विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण लढवलेली होती। कोणावरही टीका न करता आपण फक्त विकास कामं जी ती घेऊन गेल्या होत्या जनतेच्या, काय सांगाल याबाबत तुमची प्रतिक्रिया काय असेल? प्रचाराचे जे 10-12 दिवस होते त्यामध्ये पूर्ण विकासाचा एकच मुद्दा डोळ्यासमोर होता, कारण मागच्या 5 वर्षात जो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या टीमने जो विकास केलेला होता तो जनतेसमोर होता आणि जनता सर्व लक्षात ठेवून होती। त्यामुळे विरोधी पार्टीने कितीही जरी अपप्रचार केला किंवा टीका केली तरी आम्ही कोणत्याही व्यक्तीवर किंवा पक्षावर टीका केलेली नाही। आम्ही विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही लोकांसमोर, जनतेसमोर गेलेलो होतो आणि त्या जनतेनं आम्हाला त्याचं फळ दिलेलं आहे, म्हणूनच आमचे एवढे सीट निवडून आले। नगराध्यक्षाचा उमेदवार मी निवडून आलेलो आहे। त्यामुळे असं यश सिंधुदुर्ग जिल्ह्यात किंवा मला वाटतं कोकणमध्ये पहिलंच असेल की 16 नगरसेवक निवडून आणलं। त्यासाठी मी सर्व आमच्या कार्यकर्ते आणि पूर्ण भारतीय जनता पार्टी यांना याचं श्रेय देईन। धन्यवाद। पुन्हा एकदा आपल्यावर विश्वास टाकलेला आहे। विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण लढवलेली होती। कोणावरही टीका न करता आपण फक्त विकास कामं जी ती घेऊन गेल्या होत्या जनतेच्या, काय सांगाल याबाबत तुमची प्रतिक्रिया काय असेल? प्रचाराचे जे 10-12 दिवस होते त्यामध्ये पूर्ण विकासाचा एकच मुद्दा डोळ्यासमोर होता, कारण मागच्या 5 वर्षात जो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या टीमने जो विकास केलेला होता तो जनतेसमोर होता आणि जनता सर्व लक्षात ठेवून होती। त्यामुळे विरोधी पार्टीने कितीही जरी अपप्रचार केला किंवा टीका केली तरी आम्ही कोणत्याही व्यक्तीवर किंवा पक्षावर टीका केलेली नाही। आम्ही विकासाचा मुद्दा घेऊनच आम्ही लोकांसमोर, जनतेसमोर गेलेलो होतो आणि त्या जनतेनं आम्हाला त्याचं फळ दिलेलं आहे, म्हणूनच आमचे एवढे सीट निवडून आले।